Subscribe the Unique Academy's YouTube channel and press the bell icon for latest updates and videos. मी आता रिझल्ट लागला तर तेव्हा कुठे होतो तर मी फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळत होतो. म्हणजे एकदम डिफरंट आहे. मला माहीत पण नव्हतं, म्हणजे मित्रांचे फोन येऊन जात होते पण मग असं करता मित्र त्रास देतात म्हणून फोन करतात, तर तसं चालू होतं आणि खेळत होतो आणि मग कळलं बाबा झालं. पण तरी पण म्हणजे मला जास्त काय आनंद काय कळत नव्हतं काय झालं. अजून 2-4 मॅच खेळलो मी उलट आणि ऍक्च्युली मग घरी आल्यानंतर अजून फोन यायला लागले, नंतर कळालं की बाबा खरंच काहीतरी मोठं आहे. आणि मग त्यानंतरचा प्रवास, माझा प्रवास मला वाटत नाही म्हणजे यांच्यापेक्षा थोडं बेटर आहे. म्हणजे इतकं पण मी जास्त संघर्ष तशा पद्धतीने केलेलं नाही आहे, पण मला जास्त परीक्षेच्या दृष्टीने जास्त बोलावं असं वाटतं. आणि थोडासा थोडक्यात प्रवास पण सांगतो की मला समजा एक गुढीगुढी विद्यार्थी कसा असतो तशा पद्धतीचाही होतो आणि म्हणजे ॲट द सेम टाईम म्हणजे खोडकर तशा पद्धतीचा. पण 10वीला मला 96% होते म्हणजे फारच झाले ते. आणि कसं त्या वारा डोक्यात जातं, पुण्याला आलं फर्ग्युसन कॉलेजला 11वीला. मग इथं आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे म्हणजे काय होतं सगळं पुण्यात आल्यानंतर. म्हणजे काय कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स असेल काय असेल. म्हणजे आता 10वीला एवढे चांगले मार्क, मग 12वीला म्हणजे दणका बसल्यासारखं झालं ना, डायरेक्ट 74% पडले. म्हणजे 96% सगळे लोक पाहायला लागले बाबा काय 10वीला कॉपी केलं तर काय नाही. म्हणजे अभ्यासच केला नव्हता असं खरं त्याचं. मग नंतर म्हणजे 12वीला असतानाच कळलं की बाबा आपल्याला काही फिजिक्स केमिस्ट्री जमणार नाही. म्हणजे फारच ते इतके ते बेंझिन रिंग आणि केमिकल रिॲक्शन डायरेक्ट डोक्यावरून जायच्या. बळबळ पास झालो मी त्याच्यात. आणि मग BA करायचा निर्णय घेतला. तसे आधीपासून प्रशासनाची तशी आवड म्हणजे होतीच, पण जाणून बुजून मग नंतर 12वीनंतर ठरवलं की बाबा आपण हे करावं. आणि मग ह्या सगळ्या यशाचा पूर्ण वाटा जास्तीत जास्त आपल्याला माहिती की सर्वांचं आतापर्यंत आपल्या आयुष्यात आईवडिलांचा असतो, गुरुजनांचा असतो, क्लासेसचा असतो, मित्रांचा असतो. मग मी युनिकची बॅच लावली. म्हणजे जसं आपला प्रवास आहे तसंच आता ह्या वर्गात बसून मी काही पेपर लिहिलेले प्रवास प्रत्येकाचा सारखा असतो. म्हणजे फक्त काही गोष्टी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने होतात, त्या आपण म्हणजे कशा मॅनेज करतो डोके म्हणजे मेंटल लेवलला, त्या ॲटिट्यूडमध्ये जास्त मला वाटतं फरक आहे. मी खरंच सांगायचं झालं तर काही कंबाईनची परीक्षा तितकी सिरियस दिली नव्हती. म्हणजे राज्यसेवेचा तसं फुल फोकसने अभ्यास करत होतो आणि प्रिलिम दिली आणि मुलं स्कोर विचारायचे. मी म्हणलं माझा 70 आहे. विश्वासच मुलांना बसत नव्हता की इतकं प्रिलिमला इतका कसा स्कोर आला काही काही. म्हणजे तिथं पण काही केलं काय बाबा. पण ते राज्यसेवेच्या अभ्यासामुळं. आणि दुसरं म्हणजे माझं क्वेश्चनचं अनालिसिस मॅडमने दोन्ही सांगितलं की क्वेश्चनचं अनालिसिस जितकं स्ट्रॉंग कराल तितकं तुम्हाला फायदा होतो. आयोग आपल्याला दोनच गोष्टी प्रोव्हाइड करतं, एक तर क्वेश्चन पेपर आणि सिलेबस. आपण म्हणजे क्वेश्चन पेपर तरी सगळेजण पाहतात पण मला वाटतं सिलेबस बऱ्यापैकी नेग्लेक्टेड पार्ट असतो. आपला अभ्यास आपल्याला वाटतं की इतके सगळे पुस्तकं आहेत बाबा 10-15 कसे वाचून व्हायचे, मग कधी रिव्हिजन. एकदा वाचायला घेतलं तरी पूर्ण सिलेबस कव्हर करायला 2 महिने जातात आणि परत रिव्हिजन कधी सुरू करायचं. पण सिलेबस तसा फार लिमिटेड आहे. म्हणजे आपण सिलेबस जरी पाहिलं ना, समजा अर्थशास्त्र आहे किंवा राज्यव्यवस्थेचा घटक आहे, अर्थशास्त्रात आपल्याला माहिती ना बाबा की लोकसंख्या असेल किंवा जनगणना असेल, ह्याच्यावर 2-3 प्रश्न येतातच येतात. त्यांनी आयोगाने नावं दिलेत की दारिद्र्यावर प्रश्न येणार आहेत, लोकसंख्येवर प्रश्न येणार आहेत, रोजगारावर प्रश्न येणार आहेत. सिलेबस पाहतात, सिलेबसमध्ये फार लिमिटेड टॉपिक दिलेत आणि आयोगही त्याच्यावरच प्रश्न विचारतं. म्हणजे समजा प्रिलिमला भूगोलासाठी आपल्या स्थलांतर नावाचा टॉपिकच नाही म्हणजे, पण आपण वाचतो म्हणजे बाबा भूगोल वाचायचे वाचायचे, भूगोल सगळं वाचायचे मला. पण त्यांनी ॲक्च्युली तो टॉपिकच दिला नाही, तो टॉपिक मेन्सला आहे. आपण प्रिलिममध्ये म्हणजे विनाकारण म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी वाचत जातो आणि आपला फोकसच कमी होऊन जातो. आणि मॅडमने अजून एक जास्त सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगितला की म्हणजे पेपर कव्हर होणं, एका तासात किती अटेम्प्ट करायचे काय. म्हणजे पेपर वाचन तुम्ही वेळ कव्हर करण्यासाठी, म्हणजे तुम्ही संपादकीय वाचता ते जे मोठमोठे आर्टिकल्स दिलेले असतात. आपण बऱ्याचदा म्हणजे खमंग बातम्या वाचण्यात जास्त इंटरेस्टेड असतो, पण त्यात एडिटोरियलमध्ये जे पॅसेज असतात ते आपण मनपूर्वक वाचले का मग आणि ते वेळ लावून वाचा, म्हणजे त्यातून आपलं रिडिंग स्पीड वाढलं. रिडिंग स्पीड वाढला तर ते 100 प्रश्न आपल्याला एका तासात सहज होतात. आणि मॅडमने सांगितल्याप्रमाणे क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस, म्हणजे आता समजा युनिक तुमच्या टेस्ट घेते, प्रत्येक क्लासेसची सगळ्या टेस्ट विकत घ्यायच्या, काय अडचण नाही आपल्याला. म्हणजे आयोगाचे पेपर तर असतात 2012 समजा 13 आणि सगळ्या क्लासेसचे सगळे पेपर विकत घ्यायचे आणि ते सगळे वेळ लावून सोडवायचे. म्हणजे वेळेचा मॅटर होतो. मॅडम म्हणलं की 80 90 माझा टार्गेट असतं 100 जवळपास करायचे आपण प्रिलिमला.
हा म्हणजे काय सोडायचंय असं होऊ नये की प्रश्न येत नसला तर वेगळी गोष्ट आहे, पण प्रश्न येतोय आणि आपण तिथपर्यंत पोहोचलोच नाही असं होऊ नये. म्हणजे तुमचं बाबा 90 पुढचे असे 5 प्रश्न असतील की तुम्हाला येते पण तुम्ही त्या वेळेत तिथपर्यंत पोहोचलीच नाही, मग तुम्ही तिथूनच कॉम्पिटिशनमधून बाहेर जाता. म्हणजे त्यामुळे रिडिंग स्पीड वाढवणं महत्वाचं आहे. मग रिडिंग स्पीड तुम्हाला राज्यसेवेच्या सीसॅटमध्ये पण फार महत्वाचं होईल. पॅसेज सोडवायचे वेळेत सोडवायचे तर मग ते तुम्ही एडिटोरियल वाचतात तर ते त्या अँगलने वाचा की मला रिडिंग स्पीड वाढवायचं आहे. कॉम्प्लेक्स गोष्टी ज्या मराठीच्या आहेत त्या मला कमी वेळेत समजून येतात का, ह्या दृष्टीने पेपर वाचा. म्हणजे आणि सीसॅटचा म्हणजे आता ह्या प्रिलियमला पण 15 मार्क सीसॅट असतंच, आपण बऱ्यापैकी निग्लेक्टेड करतो, पण वेळ रिडिंग स्पीड वाढवलं का, एक पेजचा पूर्ण प्रश्न असतो, आपल्याला प्रश्न पाहिला की भीती वाटते बाबा की होईल का नाही आणि कधी होईल, म्हणजे एका तासाचा वेळ त्यात एवढे मोठे प्रश्न. आणि मग जर तुमची रिडिंग स्पीड असेल ना तर प्रश्न फार सोपे असतात, फक्त वाचावं लागतं. म्हणजे वाचलं तर उत्तर सापडणार आहे, पण आपलं वाचनच तेवढं कम्प्लीट होत नाही. मग त्यामुळे आपल्याला वाटतं की बाबा म्हणजे पेपर अवघड गेला किंवा वाचूनच नाही झाला. मग तेच तुम्हाला राज्यसेवेला पण ते फार महत्त्वाचा उपयोगी होईल. आता सीसॅटचा पेपर तुम्हाला कोणाला सोडायला दिला आणि 4 तास वेळ दिला तर जवळपास तुम्हाला सगळ्याला 150 पुढे मार्क पडतील, पण ते 2 तासात सोडायचं म्हणलं तरच प्रॉब्लेम येतो. म्हणजे रिडिंग स्पीड तुम्ही जाणून बुजून वाढवा. म्हणजे ह्यात आपल्याला सिलेबसमध्ये तो दिलेलं नाही कुठं की तुमचं रिडिंग स्पीड पाहिजे किंवा काय पाहिजे, अभ्यास करतो, पण रिडिंग स्पीड जर वाढवली तर तुमचा सगळ्या विषयाचा अभ्यास लवकर होईल. म्हणजे तुम्हाला समजा पॉलिटिक्स एखादं पुस्तक वाचायचं किंवा इकॉनॉमिक्सचं वाचायचं, ते जे वाचायला एक महिना जातो तेच तुमचं 15 दिवसात झालं तर म्हणजे विचार करा ना, ते 15 दिवस आम्ही किती तुम्ही प्रोडक्टिव्हली वापरू शकता. मग तुम्ही रिडिंग स्पीड वाढवण्यासाठी म्हणजे मी बऱ्याच वेळा हेच सांगतो की रिडिंग स्पीड वाढल्यानंतर भरपूर फायदे होतात. म्हणजे अक्रॉस तुम्ही प्रिलिमपासून मेन्सपासून आणि इव्हन समजा इंटरव्ह्यू जरी असेल तरी सगळीकडे तुम्हाला रिडिंग स्पीडचे फायदे होतात. आणि अजून ती आधी सांगितलेली महत्त्वाची गोष्ट सिलेबसला म्हणजे स्टिक करा. सिलेबस आपल्याला प्रिलिमचा सिलेबस आपण कधी वाचलेला आहे का, म्हणजे वाचतच नाही ना प्रिलिमला कोणता सिलेबस आहे बाबा, फक्त माहिती एवढे एवढे विषय आहेत. समजा पर्यावरण विषय कंबाईनला नाही समजा, मग तरी पण आपण तुमचं राज्यसेवेला म्हणून वाचतो किंवा काय माहीत नसतं बाबा काय विचारतात हेच नाही माहिती. म्हणजे अनालिसिस करा ना तुम्ही, क्वेश्चन पेपर काढा आधीचे आणि हा पेपर हा क्वेश्चन कोणत्या टॉपिकमध्ये बसतो. समजा अर्थशास्त्राचा शेती हा टॉपिक प्रत्येक परीक्षेत, मग असं ना का आपण का नको करायला की बाबा शेती टॉपिक अर्थव्यवस्था म्हणजे प्रत्येक परीक्षेत शेती टॉपिक विचारला जातो तर शेती टॉपिक मी इतका परफेक्ट करेल की बाबा शेतीवर कसा प्रश्न विचार मला येणारच येणार आहे. पंचवार्षिक योजनेचा टॉपिक दिला आहे तो पंचवार्षिक योजना मी असे परफेक्ट करेल की बाबा प्रश्न कसा येऊ. आता मी आयोगाचे पेपर सोडवलेत, मी क्लासेसचे पेपर सोडवलेत, सगळीकडे मी पाहिले आता आणि सगळं तो टॉपिक फोकस करून अभ्यास करा, मग सोपं जातं. मग लगेच तुमचा वेळही लगेच वाचतो ना. तुम्ही पूर्ण पुस्तकावर फोकस नाही करत, तुम्ही आज समजा टार्गेट ठरवलं की बाबा शेती पंचवार्षिक योजना करायचं, दारिद्र्याचं करायचं, मग तुम्ही ते परफेक्ट केल्यानंतर मग मार्क देण्याचा स्कोप कुठं राहतो. म्हणजे आपण एक पूर्ण असं डोळ्यासमोर आणतो अर्थशास्त्र, मग वाटतं बाबा मग ते लक्षात पण राहत नाही. मग तुम्ही असं अनालिसिस केलं, त्याला स्ट्रक्चर दिलं तर त्या गोष्टी लक्षात राहतात. आणि ह्याच्यात म्हणजे हा तर स्टडी स्ट्रॅटेजीचा पार्ट झाला, पण ह्याच्यात मोटिवेशन असेल म्हणजे मेंटल मेकअप म्हणतो आपण की ॲटिट्यूड थोडा पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. कारण की प्रत्येकाला अडचणीत, म्हणजे मॅडम तशा अडचणी तशा मलाही माझ्या वैयक्तिक स्तरावर भरपूर अडचणी असतात प्रत्येकाला, पण मला वाटतं ते सगळं आता वर्गात आपण बसल्यानंतर तुम्ही माझी स्पर्धा घे, प्रत्येक एकमेकाचा स्पर्धा घे. आपण आधी काय होतो म्हणजे भरपूर आपल्याला वेगवेगळे अट्रॅक्शन असतात किंवा बॅगेज असतात, मेंटल बॅगेज की परिस्थिती गरीब आहे म्हणजे काही झालेलं असतंय बाबा, राजकारणाची एखाद्याला आवड असती, खेळाची आवड असती, आपण त्या गोष्टीशी रिलेट करत राहतो. म्हणजे तिकडे विराट कोहली शतक केलं तरी आपल्याला आनंद होतो बाबा माझं शतक झालं, म्हणजे असं वाटत होतं प्रत्येकाला. तुम्ही म्हणजे स्वतःशी रिलेट करा स्वतःला, म्हणजे स्वतःची सक्सेस स्टोरी बनवल्यासारखं करा. मग हे जे विसरणं असतं ना म्हणजे स्वतःचं होणं, परीक्षेशी रिलेट करणं, म्हणजे आता समजा आपण बाहेर पडलो तर दुसराच काहीतरी विचार असतो आपल्या डोक्यात, म्हणजे माझ्याही तोच असतो, मलाही त्याच्यावर काम करण्याचं अजून. पण आपण जर सर्वांनीच असं केलं की बाबा मी बाहेर पडल्यानंतर आता पॉलिटिक्स विचार करणार आहे की समजा लोकसभेच्या सगळ्या रचनेवरती मी विचार करणार आहे, मला बघतो बाबा आठवण काय काय आठवतंय. आता जाणून बुजून गोष्टी कराव्या लागतात, म्हणजे माझ्याच्याने होत नाहीत, प्रत्येकाला अडचणी येतात, पण शेवटी करावंच लागतं कारण जे करण त्यालाच होणार आहे, कारण कॉम्पिटिशन तुम्हालाही माहिती आहे. आणि जरा इमोशन बाजूलाच ठेवायच्या, मला वैयक्तिक वाटतं इमोशननी भरपूर गोष्टी कॉम्प्लेक्स होत जातात. रॅशनल राहायचं म्हणजे समजा 35 जागा येतात, पण बाबा मग प्रत्येकाचा ॲटिट्यूड काय होतो बाबा 35 जागा येतात माझं काय होणार आहे. मलाही तसंच वाटतं, मी सगळ्यांना म्हणत होतो की 35 जागा येतात आपल्या होण्याचा अजिबात चान्सेस नाहीत, म्हणजे कसं प्रत्येक मलाही तिथे ॲट वाटतो, पण रॅशनल काय बाबा एक विचार रॅशनल केला तर काय होणार एखादा माणूस 35 तुझ्या हातात काय का अभ्यास करणे, म्हणजे तेच आपण करायचं आहे. म्हणजे शेवटी आता ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत आणि आपण हा मार्ग तर निवडलाय, मग आता आपला दुसरा पर्याय काय आपल्याला, आपण ॲडव्हान्स होणे ना, म्हणजे ॲडव्हान्स म्हणजे कसं एक एक पाऊल पुढे टाकणे, आपल्या हातात ते आहेत तेवढ्या गोष्टी करायच्या. मग आपल्या हातात आहे तेवढ्या गोष्टी पूर्ण दिल्यानंतर आपल्यालाही गिल्टी वाटत नाही. म्हणजे समजा 2 वर्षांनी पोस्टही नाही मिळाली, पण आपण म्हणतो की मी प्रामाणिकपणे अभ्यास केला होता बाबा, तुमचा तो कॉन्फिडन्स तो पॉझिटिव्हनेस, तुम्हाला गिल्टी वाटायला नको की बाबा म्हणजे
किंवा मी अभ्यास केला नाही अजून असं केलं असं तर झालं असतं, मग ते नंतर गिल्टी न वाटण्यासाठी आत्तापासून जर केलं का मग तेच म्हणजे फायदेशीरच ठरतं. आता मेन्सबद्दल सांगायचं झालं तर समजा PSI STI ASO जे असतील तर ज्या ते ह्याच्यानुसार करावं लागतं, पण तिथंही क्वेश्चन पेपर अनालिसिस असेल, सिलेबस स्टिक टू द सिलेबस एवढंच सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आमच्या स्टोऱ्या काय तुमच्या आमच्यापेक्षा जास्त तुमच्या स्टोऱ्या इन्स्पायर ज्या असतात, फक्त आम्ही इथे बसलो म्हणून आमचं समजा तुम्ही ऐकताय, तुम्ही जर सांगितलं तर तितकंच ते इन्स्पिरेशन असतं प्रत्येकाचं. तुम्ही सक्सेस झाला तर तुम्ही दुसऱ्याला इन्स्पिरेशन द्याल. पण मला वाटतं अभ्यासाची स्टडी स्ट्रॅटेजी किंवा जे अनालिसिस असतात ते जास्त महत्वाचं आहे, आमच्याकडून ते जास्त समजा इनपुट मिळणं जास्त महत्वाचं आहे. तुम्ही जितका अभ्यास कराल त्यापेक्षा मी तसं कमी अभ्यास करत असेल म्हणजे तासं बघितली तर, पण आपण जेवढं देतो तेवढं फोकस नाही द्या, म्हणजे त्यातून आउटपुट ओरिएंटेड म्हणजे बाबा रिझल्ट निघणार आहे माझा अशा पद्धतीने पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. स्किल ॲक्वायर करा म्हणजे अभ्यासाची ज्या गोष्टी लक्षात राहत नाही तेवढ्याच नोट्स काढा. म्हणजे आपण ग्रोवर सरांचं पुस्तक घेऊन बसलो की पूर्ण नोट्स काढायला घेतो तसंही नका करू. ज्या गोष्टी जेवढ्या लक्षात राहत नाही तेवढ्याच नोट्स काढा. परीक्षेच्या आधी ते रिवाइज करता येतील अशा पद्धतीने नियोजन करा. आणि तसं बघितलं तर फार सोपं आहे. आता इथून पुढे 7-3 महिन्यांनी 4 महिन्यांनी प्रिलिम्स आहे, पुढे 3-4 महिन्यांनी मेन्स आहे, म्हणजे 7 महिने जरी अभ्यास केला तर तुम्ही तिथून इथं येणार आहेत. म्हणजे फार तसं सोपी गोष्ट आहे, फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सली करणं आहे आणि तुम्ही नक्की करताल. आणि आपण सर्वच अजूनही अभ्यास करू, अजूनही पुढे जाऊ, आणि त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. थँक्यू. दी युनिक अकॅडमीचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स मिळवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.